महाप्रभुकर पवित्र दरबार परिधान करी आम्ही माने मंत्र कराचे मज्जास प्रमाण करणे त्यांचा आवश्यक आश्रय महापुरुष माने प्रमाण केले विनाश्रय नवत्रम ते करिता बलिता लोका विनाश्रय नवचेता महिमान्य सेवा सहान गोपराश्रवा ना कुठार किमान कुछ भी आपण कुठाय केले पवित्र ठाकुर दरबार कलाकार मान्याची ठाकुर पवित्र दरबार सम्राट थोड़ी संसार मानव मुक्ति पाई